आणि आमच्या गाडीला ऍक्सिडेंट झाला. मी गाडी बाहेर फेकले गेले म्हणून वाचले, पण आई सोडून गेली हो आपल्याला. पण हे आबासाहेबांना कोण सांगणार? हे काय झालं? आणि एकटच कश सुलू कुठे? आबा काय गेली. आपली ताई कायमची गेली हो. खरं बोलते आप माझा नाही विश्वास करत. हे काय काय बोलताय तुम्ही हे सगळं? सोनावडे तुम्हाला चांगलं माहिती आहे माझ्या सुनू नंतर माझा जगात कोणावर विश्वास असेल तो फक्त तुमच्यावर आहे. तुम्ही सांगा हे सगळं जे काही सांगतायत ते खरं नाही आहे. मला पहिल्यांदाच पश्चाताप होतोय की मी तुमच्या समोर कधीही खोट बोललो नाही. पण जरी कटू असलं, आपल्याला कितीही त्रास देणार असलं तरी त्या सांगताय तेच सत्य आहे. आज मॅडम आपल्या मध्ये आए
हेलो नमस्कार सुनबाई सोनावणे बोला काय झालं सुनबाई फोन उचलायला वेळ लागला काही कामात वगैरे होता का बोला ना काय झालं ते काय झालं सुनबाई काही प्रॉब्लेम नाही काही काही प्रॉब्लेम नाही आहे फोन का केला होता तुम्ही नाही मी बाहेर चाललोय तुम्हाला काही आणायचं वगैरे असेल तर मला सांगा नाही ठीक ओके बाबांचा फोन आला होता का इथे नाही का अगं ऍक्च्युली मम्मी आणि मी त्यांना सतत फोन लावतोय फोन वाजतोय पण ते घेतच नाहीये काय झालं सांगाल की नाही काय सांगा काय झालं कुठे केलंय देवदर्शन काय झालं अहो मॅडम कुठे आहेत सुलक्षणा मॅडम कुठे आहेत ताई आपल्याला सोडून गेली हो काय झालं नाही काय नाही अका ह्या वेळेस पडलेली स्वप्न खरी ठरतात का ग काय नाही काही नाही मी आपलं उगाच बहिणी जर बाबांचा इथे फोन आला तर त्यांना प्लीज घरी फोन करायला सांगशील आईनी खूप टेन्शन घेतलंय अगं हो टेन्शन तर येणारच ना मी सांगते ना फोन करायला बर मी निघू म्हणजे रे थोडा वेळ थांबशील का ग इकडे अरे काय नाही ग मला स्वयंपाकाला मदत करशील मला एकटीला खूप कंटाळा आलाय ओके सांग काय करायचं चल ना जाऊया अंजलीने तिचा निर्णय घेतलाय त्यामुळे हे तिचे फोटो बघणं आता सोडून दे हे बघ तिने प्रॅक्टिकल विचार करणं सुरू केलाय आणि तू मात्र भावनेच्या आहारी गेलास मी तिच्यावर प्रेम केलं तिनेही केलं मी अजूनही करतो तिचंही
अरे तिचंही असू शकेल, पण हे बघ, तिने प्रेमापेक्षाही स्वतःच्या कामाला करिअरला जास्ती महत्व दिलं. आणि एखाद्यानं करिअर करणं यात मला तरी काहीच गैर वाटत नाही. तू तिला विसर असं मी तुला कधीही सांगणार नाही पृथ्वी, पण तिने जसं स्वतःच्या कामावर स्वतःच्या करिअरवर लक्ष केंद्रित केलंय तसं तू सुद्धा कर, नाहीतर तुझं करिअर बर्बाद होऊ शकेल. माहिती आहे, मी प्रयत्नही करतो, नाही रे लक्ष लागत. अरे लागणारच नाही, लक्ष लागणारच नाही. जोवर तू फक्त तिचा विचार करतोयस तोवर तुझं लक्ष लागणार नाही. मान्य आहे, पटतंय, सगळं पटतंय, पण डोक्याला पटतंय, मनाचं काय? बसा. नमस्कार. बस काय लोणावरून थेट आलात वाटत? हो, डायरेक्ट आलो. कशी काय आमच्या राजवाड्यांची तब्येत? हा, त्यांच्या तब्येतीत सुधारणा आहे डेफिनेट, पण थोडस त्यांना ते स्मृती भ्रष म्हणजे विसराडूपणा झाला होता. हा, तरी पण ते माणसं ओळखतात. म्हणजे आय मीन्स ते लंडनला होते ना, त्यावेळेला जे काय घटना घडल्या आणि त्यांच्या जवळपास जी माणसं होती त्यांना ते ओळखतात. म्हणजे कामिनी. हो. आणि सुमती, तिने आठवत, त्यांची बायको आहे ती. हो, मला आबासाहेब, मला सुद्धा हाच प्रश्न पडलाय. काय मग याच्यावर उपाय काय? उपाय शोधावा लागेल. नाही म्हणजे तुम्हाला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो, मला माफ करा, हा असा रोग माझ्यासमोर पहिल्यांदाच आलेला आहे आणि माझा स्टडी कमी आहे, मला त्याच्याबद्दल तसं तितकंसं जास्त माहिती नाही. तुम्ही डॉक्टर आहात, आपल्याला काही माहिती नाही असं म्हणून जबाबदारी संपत नाही डॉक्टर. हा नाही, खरंय. तुम्ही आणि तुमच्या हाताखाली एक संपूर्ण टीम काम करते आहे. आम्ही प्रयत्न करतोच आहे आबासाहेब. प्रयत्न नाही, प्रयत्न नाही, कष्ट घ्यावे लागतील. एक लक्षात घ्या डॉक्टर. होय. राजवाडे हे इनामदार घराण्यातले एक सदस्य आहे. ते लवकरात लवकर बरे झाले पाहिजेत, रादर व्हायलाच पाहिजेत, त्यांना सगळं आठवायला लागलंच पाहिजे. हो हो, डेफिनेट. तुम्ही निघालात तरी चालेल. आता जोवर आपल्या मागण्या मान्य होत नाही तोवर आपण हे उपोषण मागे घ्यायचं नाहीये. पण अंजली मॅडम, तुम्हाला काय वाटतंय हे उपोषण कधी संपेल? आपण उपोषण कधी संपेल या उद्दिष्टाने हे उपोषण सुरू केलेलं नाहीये. आपलं उद्दिष्ट एकच आहे की आपल्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे आणि तोपर्यंत आपण आपलं उपोषण चालू ठेवणार. आणि मला खात्री आहे, बापूंच्या सांगितलेल्या मार्गावर आपण चाललो ना तर आपल्या मागण्या लवकरच पूर्ण होतात. की हिंसावादापेक्षा अहिंसावादाने कामं लवकर होतात. आता आपल्याला हेच बघायचं की आपल्या मागण्या कधी पूर्ण होतात आणि आपलं उद्दिष्ट कधी साध्य होतं. आपल्याला नक्की यश मिळेल.
त्याला मनाचे खेळ समजावे की घडणाऱ्या घटनांची चाहूल आणि खरंच असं काही झालं तर काय एकटीच बसलीस कसला विचार करतेस एवढा आज मूड दिसत नाहीये बर आम्हाला एक कप चहा मिळेल का नाही प्लीज मिळेल आणते काढून टाक त्या चाव्या त्रास होतो मला त्याच्या आवाजाचा त्यापेक्षा देऊनच टाकते मी त्या हा बोल प्रभाकर मामा काय काय पृथ्वी शेठ एवढे गुस्सा काय चावीवर काय राग काढतो हा नवीन वाद वाटत आज वाद नाही रे वाद वगैरे काय वाद कसा होणार काय माहिती का सागर वाद होण्यासाठी ना आधी संवाद व्हावा संवाद झाला तर वाद होतो जिथे संवादच नाही तिथे वाद कसा होणार सांग अंजली भेटली नाव पण घेऊ नकोस अंजलीच अरे बाबा ती खूप बिझी आहे तिच्याकडे अजिबात वेळ नाहीये मॅडम स्वतःच काम करतायत आपण मूर्ख कोणीतरी आपल्यावर जीव लावलाय कोणीतरी आपल्यावर प्रेम करत कोणीतरी ही मुलगी आपल्या घरची सून व्हावी अशी स्वप्न बघतोय पण तिचं या सगळ्यांशी काही घेणं देणं नाहीये ओके स्पष्ट बोल काय पृथ्वी तुला माहितीये मला कोड्यात बोललेलं अजिबात आवडत नाही मी त्यामुळे पेपरातली कोडी सुद्धा कधीच सोडवत नाही यु नो इट बोल बोल कम ऑन स्पष्ट बोल अरे तो एव्हरेस्ट कंटेनर्स वाला आहे ना तो काय मिस्टर मेहता त्याच्या गेटवर अंजली मॅडम उपोषण करताय काय हो उपोषण मी स्वतः प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघून आलोय म्हणून मॅडमचं नाव सुद्धा घेऊ नका त्या आपल्या कामात खूप बिझी आहेत आपण पण करूया आपलं काम हॅलो हा अरे बोल मी ऐकतोय हॅलो थांब गिदरा हॅलो छे काय झालं काय म्हणाले मामा कुठं काय म्हणाले अगं आवाजच ऐकू येत नव्हता रेंजच मिळत नाहीये थांब मी ट्राय करतो काय झालं